नमस्कार, पारवे ताई रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। तर आज मी गव्हाची खीर बनवणार आहे। तर पितृपक्षामध्ये पानामध्ये वाढल्या जाणारी ही खीर आहे। खूप महत्त्वाचा असते ही खीर। आता तांदळाची खीर पण बनवतात, पण हे पारंपरिक पदार्थ आहे आणि खूप जुना पदार्थ आहे। तर पहिले गव्हाचीच खीर बनवत होते पितरांना जेवण्यासाठी। तर त्यासाठी मी 1 वाटी गहू घेतलेला आहे। गहू आपला हे रोजच्या चपाती पोळीसाठी आपण जे दळून आणतो तेच गहू घेतलेला आहे। तुम्हाला जर खपलीचा गहू भेटला तर तुम्ही ते पण वापरू शकता। त्यासाठी पाऊण वाटी गूळ, अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत। खोबरं या ठिकाणी मी असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत, तुम्ही खिसून पण घेऊ शकता। तूप, थोडंसं ड्रायफ्रूट आणि वेलची। तर या ठिकाणी मी स्वच्छ धुवून हे गहू 1 तासभर भिजवून घेतलेले आहेत। तर असे पाण्यातून गहू मी काढून घेतलेले आहेत। तर या ठिकाणी मी हे आपण लसण कुटायचं जे खलबत्ता आहे यामध्येच हे गहू मी कुटून घेणार आहे। तुम्ही मिक्सरमध्ये पण फिरवून घेऊ शकता। माझी आजी पहिले उकळामध्ये हे गहू असे भिजवून सडून घ्यायची, कारण अतिशय ही म्हणजे पौष्टिक खीर असते आणि मुलांना पण फार आवडते। तर अशा प्रकारे हे आता मी यामध्येच अशी कुटून घेणार आहे। तर अशा प्रकारे 5 मिनटं लागलेले आहेत मला हे गहू कुटून घेण्यासाठी। तर हे असं गव्हाचं वरचं सालपट निघालेलं आहे। तर आपण अगोदर गहू सुरुवातीला धुतलेला आहे, त्याच्यामुळे आता गहू परत धुवायचा नाही, नाहीतर याचे जीवनसत्व पूर्ण पाण्यामध्ये निघून जातील। तर हे असंच आता कुकरला लावून घेणार आहे मी। किती छान म्हणजे असे सडलेले आहेत गहू हे। तर यामध्ये आता 1 वाटी गहू घेतलेला आहे, तर त्यासाठी मी 3 वाट्या पाणी टाकणार आहे यामध्ये। खूप जास्त पाणी टाकायचं नाही। तर अशा प्रकारे थोडंसं चिमूटभर मीठ, कारण कोणताही गोडाचा पदार्थ केला तर त्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं। आता हे कुकरमध्ये ठेवून मी 5 शिट्ट्या काढून घेणार आहे। तर कुकरला 5 शिट्ट्या झालेल्या आहेत। कुकर थंड करून घेतलेला आहे मी। छान शिजलेले आहेत। जरी नाही शिजले तरी पण तुम्ही परत कुकरमध्ये लावून 1-2 शिट्ट्या परत घ्यायच्या। तर मी ही 5 शिट्ट्या घेतलेल्या आहेत। तर सुरुवातीला एक गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप टाकणार आहे अगोदर। आता हे जे आपण गहू शिजून घेतलेले आहेत ते ह्या तुपावरती टाकणार आहे। आता हे जे गव्हामध्ये पाणी आहे ते पूर्ण याच्यामध्ये आटून घ्यायचं। आता हे शिजून घेणार आहे परत। तर अशा प्रकारे पूर्ण पाणी मी आटून घेतलेलं आहे। आता यामध्ये गूळ टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं। खोबऱ्याचे काप, ड्रायफ्रूट आणि वेलची हे सगळं टाकून परत 5 मिनटं छान शिजून घ्यायची। अशा प्रकारे तयार झालेली आहे खीर। गुळामध्ये किती छान कलर आलेला आहे गुळामुळे खीरीला। माझ्या मुलांची तर चॉकलेट खीर आहे ही। त्यांना लहानपणी फार चॉकलेटची खीर केली म्हणजे की आवडीनं खायचे। तर अशा प्रकारे तयार झालेली आहे। तर अशा प्रकारे तुम्ही ह्या पितृपक्षात नक्की करा या पद्धतीनं खीर। तर अतिशय चवीला भन्नाट अशी खीर लागते ही। तुम्ही नक्की एकदा ट्राय करा। व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा।